नमस्कार विद्यार्थी मित्रों, कसे आहात सगळे? बरे आहात का? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जीआयटी रेल्वे हा जो पाठ आहे तो पाठ पाहायचा आहे. याचे लेखक आहे प्रबोधनकार ठाकरे. तर याचं संपूर्ण नाव आहे केशव सिद्धार्थ ठाकरे, इतिहासकार, नाटककार, वृत्त पत्रकार, व्यंगचित्रकार, समाजसुधारक, अशा प्रकारचे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तर प्रबोधनकार ठाकरे यांनी या पाठामध्ये 1853 मध्ये ज्या वेळेस इंग्रजांनी मुंबई ते ठाणे हा एकेरी मार्ग रेल्वे मार्ग सुरू केलेला होता याच्यावर आधारित हा पाठ आपल्याला इथे दिलेला आहे. मग त्यावेळी लोखंडी रुळावरून वाफेच्या जोरावर धावणारी जी काही रेल्वे आहे ती पाहून लोकांना कसं नवल वाटलं, त्याच पद्धतीनं रेल्वेविषयी पसरलेल्या ज्या अफवा आहेत किंवा त्यातून मार्ग काढत सुरू झालेला त्यांचा जो रेल्वे प्रवास आहे तो कसा आहे, त्याचबरोबर या रेल्वे प्रवास करत असताना लोकांच्या मनामध्ये असणारी भीती कशी होती आणि या सगळ्यांवरती तोडगा त्या ब्रिटिशांनी कसा काढलेला आहे हे आपल्याला या पाठामध्ये अतिशय सुंदर मार्मिक व ओघवत्या शैलीमध्ये या प्रबोधनकार ठाकरे यांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर सर्वप्रथम जेवढा भाग आपल्याला घ्यायचा आहे तेवढं मी वाचन करेन आणि त्याचं स्पष्टीकरण करेन. तर सर्वांनी पुस्तक काढायचे, काढले सगळे पुस्तक, चला तर सुरू करूया. पाठाचं नाव आहे जी आय बी रेल्वे. मुंबई प्रांतात रेल्वे असावी असा उठाव मुंबईला प्रथम सर जमशेदजी जिजीभाई आणि जगन्नाथ नानासाहेब शंकरसेठ यांनी केला. मूळची जेठा मोराजी गोकुळदास, आदमजी परिभाई, डेव्हिड ससून वगैरे अनेक नामांकित नगरसेठजींचे अर्थात त्यांना पाठबळ होतेच. बघा, ब्रिटिशांनी आपल्या भारतामध्ये 150 वर्ष राज्य केले बरोबर, आणि या 150 वर्ष राज्य करत असतानाच 1853 मध्ये त्यांनी मुंबई ते ठाणे असा एकेरी रेल्वे मार्ग सुरू केलेला होता. मग जेव्हा ही संकल्पना त्यांनी मांडली त्यावेळी मुंबईला प्रथम सर जमशेदजी जिजीभाई आणि जगन्नाथ नाना शंकरसेठ यांनी मुंबईला प्रथम रेल्वे असावे अशा प्रकारचा उठाव केलेला होता. मूळजी जेठा मोराजी गोकुळदास आणि त्याच्याबरोबरचे अनेक इतर जे नामांकित नगरसेठजी होते त्यांनी सुद्धा त्यांना सपोर्ट केला किंवा पाठबळ दिले. आता उठाव झाला म्हणजे काय, तर चळवळ शब्द आलेला आहे बघा नवीन, उठाव. उठाव म्हणजे चळवळ. ओके, जमशेदजी जिजीभाई हे कोण होते, तर पूर्वीचे मुंबईचे नगरपाल होते. तर या सर्व मंडळींनी मुंबई मध्ये रेल्वे असावी अशा प्रकारचा उठाव केलेला होता. पुढे बघा काय झालं. सन 1853 मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्शुला रेल्वेचा पहिला छोटा फाटा मुंबई ते ठाणेपर्यंत एकेरी रस्त्याचा तयार झाला. फाटा म्हणजे काय, तर मार्ग. फाटा म्हणजे मार्ग. तर बघा, पहिला फाटा म्हणजे पहिला मार्ग मुंबई ते ठाणे अशा प्रकारचा एकेरी रस्त्याचा तयार झाला. एकेरी म्हणजेच एका मार्गाचा, एका मार्गाचा. तर अशा पद्धतीनं ग्रेट इंडियन पेनिन्शुला जे आपण पाठाचं नाव आहे जी आय पी रेल्वे याचाच लॉन्ग फॉर्म आहे, तर ग्रेट इंडियन पेनिन्शुला. तर अशा प्रकारे या ठिकाणी 1853 मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्शुला या रेल्वेचा छोटा फाटा म्हणजेच मुंबई ते ठाणे या ठिकाणी तयार झालेला होता. लोखंडी रुळावरून इंग्रज आगीनगाडी चालवणार ही कल्पनाच लोकांना मोठी अचंब्याची वाटली. आणि जेव्हा ही संकल्पना सर्व लोकांच्या लक्षामध्ये आली तेव्हा मात्र बापरे, सर्व लोकांना
Itu paling terlalu apa? Soal satu bahagia, itu bahagia apa? Nah, inilah yang kecap.